एक अपूर्व असा योग जुळून आलाय. चिरतरुण आवाज, ज्या आवाजानं संपूर्ण जगातल्या रसिकांना मोहिनी घातली. एक असा सुमधुर आवाज, ज्या आवाजाने सर्वांना वेड लावलं. पद्मविभूषण आशाताई भोसले यांच्या मैफिलीचा अपूर्व असा योग 14 एप्रिल रोजी जुळून आलेला आहे. आणि तमाम गोमंतकीयांचं त्यांनी जवळजवळ 81 वर्ष पाहिलेलं स्वप्न पूर्ण होत आहे. प्रुडंट मीडियाच्या वतीनं आशाताईंचं स्वागत करूया. आशाताई, आपलं या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतोय. फार बरं झालं की माझी तारीफ जरा आता तुम्ही थांबवलीत म्हणून. किती तारीफ आपलं कर्तृत्वच एवढं मोठं आहे की खरं तर शब्द कमी पडावेत. मास्टर दीनानाथ मंगेशकर आपले वडील, ज्यांनी तडफदार आणि मर्दानी गायकीने एक रंगभूमीचं पर्व उजळून टाकलं आणि गोमंतकाची कीर्ती पताका डौलानं फडकवत ठेवली, तर त्यांच्याबाबतच्या काही आठवणी आपल्या बालपणातल्या. मी फार लहान होते ज्यावेळेला वडील गेले, पण तिथपर्यंत जे आठवतं ते हेच आठवतं की अतिशय सुंदर. माझे वडील फार सुंदर होते. गाण्यात एक वेगळी तडफ होती त्यांच्या, आणि तान वगैरे त्यांची इतकी साफ आणि इतकी सरळ होती की असं वाटावं की जीवनात माणसाने इतकंच फास्ट राहावं त्यांच्या तानेसारखं. आणि त्यांच्या गालाच्या खळ्या फार सुंदर होत्या, आणि मी नेहमी मला खळी आहे म्हणून मी जाऊन आरशामध्ये बघायची की मला बाबांच्यासारखी खळी आहे. आणि अतिशय दिलदार माणूस होते, खूप खूप दिलदार होते. आणि त्यांना सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे गोमांतकाचं जे प्रेम होतं आपल्या जन्मभूमीचं, ते अतिशय मोठं होतं. आणि त्यांच्या म्हणजे दुर्दैवच की त्यांच्यासमोर आपण स्वतंत्र नव्हतो, तर पण तरी पण त्यांचं येणं, मंगेशीला जाणं, आम्हाला नाही आणायचे पण स्वतः यायचे. आमची आई यायची कधी पहिल्यांदा वगैरे, पण आम्ही लहानपणी मी आलेले नाही आहे. पण मी एकदा माईला सांगितलं की माई, माझ्या स्वप्नात एक असं देऊळ आलं. तर म्हटलं म्हणे कसं होतं? म्हटलं पुढं अशी दीपमाळ होती, असं पांढरं देऊळ, पुढं पाण्याचा तलाव. अगं ते मंगेशीचं आहे, पण तू तर मंगेशीला गेलेलीच नाही, तुझा कसं दिसलं? तर मी म्हटलं मला दिसलं. तर म्हणाली की तू तिथलीच असणार म्हणून तुला ते दिसलं, असं म्हणाली. वडील म्हणाले माझी मावशीच आली असेल. तर मी स्वप्नात पहिल्यांदा मंगेशीचं देऊळ बघितलं. नंतर मी ज्यावेळेला आले आणि ज्यावेळेला देऊळ बघितलं, म्हटलं हेच आपण बघितलं होतं स्वप्नात. त्यानंतर मी नेहमी येत असते देवाला. आणि वडिलांचं गाण्याचा असर फक्त जास्त माझ्यावर आहे. का वडिलांची गाणी मला आवडत असल्यामुळं, आणि मी त्यांना देव मानते. बाबा म्हटल्याशिवाय आम्ही गात नाही, आणि त्यांची गाणी गाऊनच माझा आवाज जो आहे तो नीट राहिला. कारण त्यांची नाट्यगीताची ज्यावेळेला प्रॅक्टिस वगैरे करायची त्यावेळेला खूप ताना घ्यायच्या, त्यामुळं छान आहे. लहानपणी आपल्या स्वप्नात मंगेश आला आणि पुढे आपल्याच तोंडून मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश हे गाणं गायला गेलं. बहुतेक मंगेशाचीच कृपा खरं तर तुमच्यावर नाही, संपूर्ण कुटुंबावर तुमच्या. आणि बघा त्यांना मुलगी पण अशी झाली की सगळ्या वर्ल्डमध्ये मंगेश हे नाव बरोबर आहे, तिनं मोठं केलं. वडिलांचा जन्म गोव्याचा, दीदींचा इंदोरचा, तुमचा सांगलीचा, म्हणजे सतत नाटकाच्या निमित्तानं फिरती चालू असायची. हो. मग त्याच्यातलं म्हणजे या फिरतीच्या ह्याच्यामधलं सगळ्यात आवडतं ठिकाण, आवडलेलं ठिकाण कोणतं? त्यावेळेला मला नाही एवढं जास्त आठवत. कधी इथं कधी तिथं फिरत असायचे. आणि आम्ही लहान होतो. नुसतं बाबा गातायत, ड्रामा संपलाय, रात्री सकाळी 6ला येऊन जेवतायत. विचित्र लाईफ होतं. नुसतं गाणं ड्रामाशिवाय काही लाईफच नव्हतं. लहान वयात तेच बघतो आम्ही मोठे झालो. म्हणूनच एखाद्या वेळेला गायला लागलो, म्हणून ॲक्टिंग आलं. गाण्यामध्ये जे ॲक्टिंग आहे ते त्यामुळंच आलं. आणि ते वडिलांच्या बरोबर ते फिरणं, ते सगळ्या शहरांमध्ये जाणं, ते फार मला वाटतं आमच्या दृष्टीनं, एक दृष्टीनं वाईट झालं की आमचं शिक्षण नाही झालं, पण इकडं गाण्याचं शिक्षण झालं. तर काही ना काही एक जाणार होतं, ते एक गेलं. मास्टर दीनानाथांच्या संस्कारात, त्या कंपनीच्या संस्कारातच आपण वाढलात. म्हणजे नाट्य संगीताचे संस्कार तुम्हा सगळ्याच भावंडांवर झाले. तर तुमच्यापैकी कुणाला आपणही वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून नाट्यसंगीतामध्ये, संगीत नाटकांमध्ये करिअर करावं, संगीत नायिका बनावं, असं कधी नाही वाटलं का? मला ना गाणी पाठ होऊ शकतात, गाण्याचा लय असतं म्हणून, पण मला डायलॉग नाही पाठ होणार.
जे डायलॉग बोलावे लागतात ते पाठ होणार नाहीत आणि म्हणून मी कधी तिकडे वळले नाही. म्हटलं हा फार मोठा धोका आहे, जर डायलॉग विसरले तर नाटक तिथंच संपेल, त्यापेक्षा पण गाणं गावलं. पण कुठच्याही एकाही भावंडाने कधी नाही केलं ना, दीदीनं केलं, लहान असताना आम्ही करत होतो. हम्म, वडिलांच्या नाटकामध्ये त्यांनी एक नाटक बसवलं होतं श्रीकृष्ण, हम्म, त्याच्यामध्ये दीदी, सुदामाबाईची मीना आणि आम्ही गवळणी वगैरे असं म्हणजे ड्रामा केलेले आहेत. पण असं मोठं होऊन मोठा ड्रामा करायचा आणि त्यात बोलायचं वगैरे अवघड असतं. करिअरच्या दृष्टीने कधी नाही विचार केला. असं ऐकलंय की तुम्हा पाचही भावंडांची नावं आधी वेगळी होती आणि नंतर ती बदलण्यात आली. ह्याच्यातली गंमत काय आणि नावं ती कोण? कारण काय वडिलांना असं वाटलं की ही नावं फार मोठी आहेत, जी आमची आई ठेवायची ते वडील येऊन चेंज करायचे. तर पहिली मुलगी झाली तर काहीतरी विशालाक्षी, दुसरी झाली ती मीनाक्षी, तिसरी झाली ती कामाक्षी, चौथी झाली ती उमाक्षी आणि मग प्रकाश. मग आमच्या वडिलांना ते काही आवडलं नाही, म्हणजे माई जे ठेवायची नावं ते बदलून टाकायचे. मग लता, मीना, आशा, उषा आणि हृदय असं झालं. अच्छा. ते म्हणाले नाव नेहमी 2 अक्षरे असावं, मोठं असलं की मग ते बदलतं, त्याचं वेगळं हे होतं. प्रकाशचं पक्या व्हायला लागलं, हृदय. मग बाळासाहेब म्हणायला लागले लोक, आम्ही बाळ म्हणायचे, त्यामुळे त्यांना तेही आवडायचं नाही. ते म्हणायचे जे नाव दिलेलं आहे तेच असलं पाहिजे नेहमी. लहानपणातल्या भावंडांच्या सोबतच्या तुमच्या गमती जमती, तुमचा स्वभाव कसा होता? म्हणजे खट्याळ खोडकर की सोशिक समंजस? सगळ्यात खट्याळ दीदी होती. सगळ्यात खट्याळ. कसं नक्कल करायची, भांडणं कशी करायची, सगळं तिला यायचं. आणि मी तिच्या पायावर पाय देऊन चालणारी सगळ्यात भोळी मुलगी मी. हां. बाकी सगळे एकदम हुशार तयार. मी एकच जरा बुद्धू. मला नावच बुद्धू होतं. मला म्हणायचे हबं. हबं म्हटलं काही अक्कल नाही. मग पठाण, पहिलवान अशी नावं होती माझी. आशा कोणी म्हणायचंच नाही. पहिलवान इकडे ये, पठाण इकडे ये, ए हबं इकडे ये. तर त्यामुळं मजा होती लहानपणची. खूप मजा होती. एवढं सांगता येणार नाही इतकं. म्हणजे वडील असताना वेगळं होतं. नाटक कंपनी 200 आमचे वर्कर्स होते. तर ते वर्कर्सची जी लाईन बसायची, जेवण वाढणारा आमचा जो स्वयंपाक होता सोन्याच्या सलकड्या घालायचा. एकत्र कुटुंबाप्रमाणे. आणि इतकं म्हणजे इतकं भरभराटीचा काळ होता वडिलांचा. मग फिल्म कंपनी काढली वडिलांनी, त्यात नुकसान झालं. मग काय काय होत जातं लाईफमध्ये, काय ना काय होतं. आणि मग त्यांनी परत नाटक कंपनी काढली, पण मग ते आजारी झाले. आजारी झाल्यानंतर मग बंद केली. मग ते गेल्यानंतर मग आम्ही फिल्ममध्ये वगैरे असे आलो. मग लाईफच बदललं आमचं. आता हा विषय निघालाच आहे म्हणून, बाबा गेले त्यानंतर घरातला कर्ता पुरुष गेल्यानंतर दुसऱ्या कोणातरी घरातल्या एखाद्या नाही, आम्हाला व्यक्तीवरती कोणी असं जबाबदारी? नव्हतं. होतं ते करणारे नव्हते, केलं नाही कोणी. ज्यावेळेला वडील गेले त्यानंतर दीदीनंच सांभाळलं सगळं. हम्म. आणि दीदीनं म्हणजे दीदीजवळ मी जवळ 5-6 वर्ष असेल. त्यानंतर मी लग्न करून निघून गेले आणि दीदीचं त्यावेळेला मग खूप नाव झालं होतं. मग माझं हळूहळू काम सुरू झालं. बाबांनी कधी अशी शास्त्रशुद्ध तालीम दिली सगळ्या भावंडांना? हो, चिजा शिकवायचे. हम्म. म्हणजे याच्या क्लासिकल चिजा ज्या असतात ते बंदिश, ते शिकवायचे. पहिला ब्रेक तुमचा कधी आणि कसा मिळाला? मराठीमध्ये माझं बाळ चित्रपट, हो. त्यातलं एखादं पद नाही, एवढंसं लहानसं होतं ते. किंवा त्या चित्रपटातलं कुठचंही पद, नाही म्हणजे मला पहिला ब्रेक म्हणून. कसा मिळाला पहिला ब्रेक? कसं नाही, म्हणजे दीदीची बहीण, लताची बहीण, गाणाऱ्या मुली, गाण्याचंच हे होतं. तर आम्हाला बोलवलं. दीदी म्हणाली तुम्हाला गायचं आहे, चला. घाबरत थरथर कापत गाणी केलं. आणि HMVचे लोक आले होते, त्यांचा तो बूथ घेऊन काचेचा, वसंतराव कामेरकर वगैरे लोक. आणि त्यांनी ते रेकॉर्ड त्यावेळेला पहिल्यांदा केलं. तर काही कल्पना नव्हती काय असतं आणि काय नाही, तर एकदम अजीब. नंतर मग हळू बॉम्बेत ज्यावेळेला आम्ही आलो, मग त्यावेळेला माझं शिक्षण सुरू झालं गाण्याचं. म्हणजे क्लासिकल शिकायला लागले मी, कारण वडिलांच्या नंतर कोणाकडे शिकलो नव्हतं. मग मी तिथं सुरू केलं नवरंग नागपूरकरांच्याकडे. आणि तिथं परीक्षा दिली, गाण्याच्या परीक्षा देत होते. त्यातच परीक्षक म्हणून आले होते शंकरराव व्यास.
हां. नारायणराव व्यास, शंकरराव व्यास त्यांचे व्यास विद्यालयाचेच पुस्तकं होते. हं. ते परीक्षेला आले आणि त्यांनी माझं पहिलं गाणं ऐकलं. तुम जागो मोहन प्यारे होतं. तर मी गाणं सुरू केलं. अर्धं गाणं झाल्यावर त्यांनी सांगितलं की बस. तर मला वाटलं मी नापास झाले. तर मी म्हटलं, "हे काय?" तर मी नापास झाले का? तर हसायला लागले. तुझ्यासारख्या आवाजाला परीक्षेची गरज नाही. तू उद्या माझ्या घरी ये, मी तुला पिक्चरचं गाणं देतो. म्हणजे असं लाईफ बदलत गेलं. आणि मग गाणी मिळायला लागली. मग त्यातच मुलगा पण होता एक त्यावेळेला. 56मध्ये मुलगी झाली मला. पहिला मुलगा याच्या आधी झालेला. तर आणि 56मध्ये मी बाबांची गाणी केली. त्याच वेळेला इनामीना डिका केलं. म्हणजे बघा किती डिफरन्स आहे. इनामीना डिका म्हणजे रॉक अँड रोल आणि बाबांची गाणी म्हणजे वेगळीच गाणी. तर 56 सालची गोष्ट आहे. अ, हिंदीचा ब्रेक कसा मिळाला? हिंदीचा ब्रेक मला मिळाला पहिला यांचा हंसराज बहल म्हणून होते. हं. त्यांनी मला बोलवलं. त्यांनी नाही बोलवलं, मला बोलवलं. राजा गोसावी तुमच्या लक्षात आहे आर्ट? हो, हो. राजा गोसावी माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं, "आशा, तिकडे गाण्यासाठी मुलगी पाहिजे, तू चलतेस का?" तोपर्यंत मराठीमध्ये तुम्ही एस्टॅब्लिश झाला होता. मराठीमध्ये होते पण हं. हिंदीमध्ये. मग त्यांनी मला तिकडे नेलं आणि राजा गोसावीने तिथं भेट करून दिली. आणि त्यानंतर त्या माणसांनी गाणी देत गेले. मग त्यांच्याकडे येणारे दुसरे लोक ते देत गेले. असं वाढत वाढत मग ते वाढायला लागलं. त्या काळात एक त्रिवेणी गाजत होती. लता दीदी, शमशाद बेगम आणि गीता दत्त यांचीच चलती होती. मग या काळातही स्वतःचं नाव एस्टॅब्लिश करणं आणि तुम्ही ते फक्त स्थान निर्माण नाही केलं, दृढ केलं आणि फुलवलं. तर हे कसं शक्य झालं? त्याला माहिती. म्हणजे मिळालेल्या संधीचं सोनं करणं असं जे म्हणतात. मेहनत. तुम्ही किती मेहनत करताय त्याच्यावर तुमचं सगळं अवलंबून आहे. ज्यावेळेला एक माणूस रिहर्सल करतोय हं. आणि एक माणूस म्हणतो मला बस झालं आता मी चाललो घरी, तर म्युझिक डायरेक्टरला असं वाटणार की ही मुलगी, मी जितका वेळ सांगतोय गाते आणि ही मुलगी म्हणते की मी चालले. हं. किंवा रेकॉर्डिंग चालू असताना अभी बस करो बहुत हो गया असं आम्ही कधी म्हटलं नाही. आप बोलेंगे जब तक. हे जे असतं ते समोरनं माणसाला हे करतं की ही मुलगी मेहनत करणारी आहे. हं. कमी आलं तरी मेहनत करून ही आणि वर जाणारी आहे. हं. आणि प्रत्येक म्युझिक डायरेक्टर एक असं असतं की आम्ही काहीतरी आणलं, हं. आम्ही एक नवीन मुलगी इंट्रोड्यूस केली, हे त्यांना हवं असतं. मग त्यावेळेला त्या आणि मेहनत करून ते आपल्याला गायला देतात. कारण त्यांना असं वाटतं की लोकांना असं वाटलं पाहिजे की म्युझिक डायरेक्टरने एक आर्टिस्ट आणली. तो मला फायदा झाला. कारण एवढ्या सगळ्या गाणाऱ्यांमध्ये मी त्यांना सापडले की चला हिच्यावर मेहनत प्रयोग करू. करून हां. बघूया. आणि त्या मी त्यांच्या प्रयोगाला मी उतरायचे बरोबर. क्लासिकल असो किंवा वेस्टर्न असो, काही असो. तर ते त्याच्यामुळं आम्हाला वडिलांकडनं बंदिशी शिकलात, चिजा शिकलात. त्यानंतर नाट्यसंगीताचे संस्कार तर होतच गेले. हो. मराठीमधनं भावगीत, लाईट वळणाचं संगीत. नंतर मराठीमध्ये अशी अफाट रेंजची गाणी तुम्ही गायलात. तर मग या सगळ्यांसाठी वेगळ्या वेगळ्या प्रकारचा रियाज करावा लागतो का? नाही. रियाज आपला एकच असतो. फक्त त्या म्युझिक डायरेक्टरकडे काय आहे ते घ्यायचं असतं आपल्याला आणि त्याला चांगलं करायचं असतं. पण या सर्व म्युझिक डायरेक्टरमध्ये अतिशय R.D. बर्मन जसा एक वेगळा म्युझिक डायरेक्टर, हं. अहेड जाणारा, 50 वर्षाचं पुढचं म्युझिक तो देऊन गेला. तसा हृदयनाथ मंगेशकर येणाऱ्या 50 वर्षाच्या आधीचे ते गाणी त्यानं त्यावेळेला दिली आणि त्यावेळेला दोघांनाही शिव्या पडायच्या. हं. हे काय आणलंय, हे काय, हो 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 काय, किंवा बाळला काय ताना देतोय, काय करतोय. नवीन असे कल्पनेला नेहमीच नवीन कल्पनेला शिव्या देणं हा गेल्या पिढीचा तो रस्ताच असतो. तर ती गेली पिढी नेहमीच शिव्या, मी खूप शिव्या खाल्ल्या आहेत. डान्सची गाणी गाते म्हणून, हं. कधी कव्वाली गाली म्हणून, प्रत्येक गोष्टीला शिव्या पडायच्या. मी लक्षच द्यायचे नाही. तर काय म्हणतात त्याला, की काय सांगत होतो? संगीतकार हां. तर हृदयनाथ मंगेशकर एक असा संगीतकार आहे की ज्याची गाणी गायला इतकी सोपी वाटतात लोकांना ऐकताना, तेवढी सोपी नाहीत, फार अवघड आहे. अवघड आहेत. आणि ती गाणी गात असताना त्याची फिलिंग्स ठेवायच्या बरोबर आणि तरच त्या गाणं बरोबर लागतं, नाहीतर नाही लागणार.